नमस्कार मित्रांनो, मी गणेश सिंगर. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला हवी असलेली आणि शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे कुसुल सौरपंप योजना. आणि ह्याच योजनेच्या नावाखाली मित्रांनो शेतकऱ्यांची लूट व्हायला सुरुवात झालेली, विविध SMS माध्यमातून फसवणूक केली जात आहे. तर मित्रांनो, याबाबत कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची याबाबत महाऊर्जा विभागाकडून ट्विट करण्यात आलेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काळजी घ्यायची याबाबत आज सविस्तर माहिती बघणार. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण इथे बघू शकता की महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी म्हणजेच मित्रांनो महाऊर्जा विभागाकडून मित्रांनो इथे ट्विट करण्यात आलेलं आहे की प्रधानमंत्री कुसुल सौरपंप योजनेच्या लाभार्थ्यांनी आणि नवीन अर्ज करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांची फसवणुकीपासून मित्रांनो संदेशापासून सावध राहावे याबाबत मित्रांनो इथे ट्विट करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, याबाबत कशा पद्धतीने तुमची फसवणूक होते किंवा तुम्हाला कशाद्वारे मित्रांनो बळी पडलं जातं याबाबत मित्रांनो इथे माहिती दिली. प्रधानमंत्री कुसुल सौरपंप योजनेच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीपासून सतर्क राहा. या योजनेच्या संदर्भात शेतकऱ्यांना मोबाईलवर फसवे SMS पाठवले जात आहे. बनावट वेबसाईट, मोबाईल ॲप किंवा मोबाईलद्वारे सौरपंप संबंधित रक्कम ऑनलाईन भरण्याचे सांगितले जाते. मित्रांनो, तुम्हाला फसवे वेबसाईट पाठवली जाते किंवा मग मित्रांनो मोबाईल ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, त्याद्वारे मित्रांनो तुम्ही पैसे भरा तुमच्या सौरपंप योजनेचे. मित्रांनो, अशा कोणत्याही प्रकारचा तुम्ही इतर वेबसाईटवरती मित्रांनो बनावट वेबसाईटवरती क्लिक करू नका किंवा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू नका मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्हाला मी याची लिंक, ऑफिशियल लिंक मित्रांनो कुसुल सौरपंप योजनेची मी तुम्हाला खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता मित्रांनो तुमची निवड झाली आहे की नाही. मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीने काळजी घ्यायची तर मित्रांनो बनावट वेबसाईटला किंवा मोबाईल ॲपला प्रतिसाद देऊ नका. म्हणजे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही सोशल मीडिया किंवा तुम्हाला जे मेसेज मित्रांनो त्यावरती तुम्ही क्लिक करू नका किंवा ते वेबसाईटला क्लिक करू नका आणि मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करू नका, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, दुसरं म्हणजे फोनवर प्रबोधनाला बळी पडू नका. मित्रांनो, तुम्हाला कॉल केला जाईल तुमचा अशी निवड झालेली, तुम्ही पेमेंट करा. तर मित्रांनो, अशा कोणत्याही बोलण्याला तुम्ही बळी पडू नका किंवा थर्ड पार्टी ॲप्लिकेशन ऑनलाईनमध्ये मित्रांनो पैसे भरू नका. तर मित्रांनो, ॲपवर ऑनलाईन पैसे भरू नका, अशा प्रकारे मित्रांनो महाऊर्जा विभागाकडून आवाहन केले जाते. तर मित्रांनो, तुम्ही जर अशी काळजी घेतली तर तुमच्या कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी महाऊर्जाच्या नजीकच्या कार्यालयाशी संपर्क साधा, अशा प्रकारचे मित्रांनो महाऊर्जा विभागाकडून आवाहन केले जात आहे शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्या मित्रांना पण शेअर करा मित्रांनो, म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांची मित्रांनो यामध्ये फसवणूक होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि इतर शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.